काय हो असेल मध्येचचे नाही तू चाल पुढे म्हणतो ना तर शिल्पीचं काम कोण करता भाऊ मी म्हणे काकी करी ती पुण्यानंच केलं काम कसला शिल्पीचा होय काय चालू होता बघा बघले त्यांचं तुमका खबर लागलीशी वाटतं बरोबर इलाच ते काय हो सगळा अंदाज घेतास का ग काय आड कुठं कसा राहता सगळी डिटेल माहिती मला साकोकडेच कळली डिटेल वरली ते साकोकडेच मला गाव किती एवढ्या जागात बातमी गेली म्हणजे मग माझा इतकं उशीर झालं तर अंदाज करू नये उशीर का झालो बाबा संधी कशी त्याच्यासाठी दिले नाही ती मी जातोय मी असं सहज दिलं आता बसा आता इलाच ते नाही लाईट पण बघा कसं काय आता जरा काळा ना मग उजेड पडतं लाईट पेटवल्यावर गोरा दिसता का बघ साधारण दिसतं पण इकडचा एक कलपट काळा कसा काय दिसतो मटनपुरी आहे काय आणि गुरुवार करा हो लसी मिळाली तुमची तर तुमची चप्पल माझा चप्पल लस्सी नाही मिळाली आणली बघ ना तुझं बिलपतो झालं डीम दे काय काही नाही तुका कोणी आणू सांगा तो तुझा कोणी येतो आपल्या नको म्हणता आमका दिसता नाही म्हणता बघा प्लॅन बघा तुमच्या नगळात किती प्लॅन होत आम्ही नाही प्लॅन केला माझ्याने प्लॅन केला नाही माझं नाव घेऊ नको हा. सगळी डिटेल बातमी मला आता शपथ तर सांगतो पण माका कळला ना खालसून घेऊन पळाले ते हा. मग अंदाज काढलेला आम्ही तकडे नाना नाहीत म्हटल्यावर आम्ही पटकन बाबलो म्हणता पटकन चल नाना हिले नाहीत तेवढं माझा सगळा माहिती असता तुमका काय वाटतं कोण भरला असात बोलायचा तू हे बघ हो विचारा पुष्पकच विचारा काय तर काय बोलतो सोडी बघ. काय सोडी बर्डीची भाजी आणि पुष्पा मराठ झाला तरी चालत पण खरा बोलायचा आता त्यांना माहित आहे ते कसं त्यांना कसं माहिती माका इथे माहित आहे अंदाज येत नाही की माणसा माका इथे पण बघा ओ पटकन खोटा बोलले एक नंबर हो मगाशी सांगता आमच्याकडे काजी नाही होय टप्पाखाली मारण्याचे काजी असं ए, आता. मी काजीच नाही नाही दिलेली. नाही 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 माका नाही. मी आता बघले. गप्पच बसतो तेव्हा तुका कसा कळाला टप उघडल्यावर कोणाला काहीच नाही. अगो सुनो काय बोला होय, होय. कसला भाडा आहे तर कोणी पाठवल्या ना ते त्यांचे आभार मानायचे राहिले कशाचा आता भाडा नाना आभार मानतात त्यांचे हो खाऊ डबो कमी परत पडता म्हणून तो दुसरो असा कळला काय हा खाण्याचा डबो ना तो बारको हा ना म्हणून तो मोठं पाठवलाय मॉपचा काय तर खाणार हवा गोव्यात नाही इला गोव्यातले सबस्क्रायबर आहेत ते गोव्यातले ते नाव काय त्यांचं नाव नाव आता माका पण लक्षात नाही अमेझॉन ॲमेझॉन हा तुमका ॲमेझॉन का बोला घ्यायचा पण इंग्लिश शब्द सगळं वाचते ना असं नको सांगतो भारी आहे टोपलोने ते काय ह्या ॲमेझॉन का काय गिफ्ट पण हे कशी शाळा शिकूची भेद बघा काय केवढं होतो हे नालायक होत म्हणून बे काजीच्या घरांचं तकडे काय काय पुष्पा ढवळता काय गो पुष्पा तळतं काय ते काय काम नाही म्हणून त्या लाकडा सारखी करता सारखी हो. हे. म्हणजे ते आता काम पुण्या तिकडे काजीचे घर चालतात तर पुण्या अंड्याचा काय हा पदार्थ मोठे अंडा खायचा हे आजच्या बेताचं नानान केल्याने कुळक्ष हे लाईव्ह वर टायटल घेऊ टाक काय हो आजच्या बेताचं तुमच्या नानान नकळत प्लॅन मोठे मोठे असतात माझं बेस्ट मोठं असतं कधीतरी तो गाठा बेस्ट मोठ्या होते तर मित्रांनो ही बघा आता आम्ही मागतपासून जा चालू होता वडे काढूचा बटाटे वडे जो प्लॅनिंग होतो तो आता पुणग्या तळता आहे बघा मी ब्लब धरून आहे हे बघा बाजूक ठेव
तेल म्हणून तो वर लाव. हा लाव का काय? काय नाही रे, बघ का ते दोर बघ बांधा पुष्पाकडनं घी घी रे त्याच्याकडनं त्या मागं. पहिल्या की- हाकीत ऐकला. कधी तिने आजपर्यंत आमका सरळ उत्तर दिले ना असं कायचं चाय आमच्या चॅनल काय एवढ्यात लाखभर सबस्क्रायबर बरं त्याच्यामुळे थांबतात ते. पुष्पा ऐकला असतं पहिला हाकीत. काय गो पुष्पाक बोलावं आग पेटू हे ए फुकली जरा घे रे याचं काम नाही तर आग हो पेटू पुष्पा कोकणी देऊ. योकडे व्हिडिओ लाईव्ह केलेलो ह्या करता दर. प्रोसेसिंग चालू आहे लाईव्ह करूची. काय काय रे, दिली ठीक आहे. बाबा सांगितलं पुणग्याचं नाव घेतलं म्हणून मिळाली ती. नाही तर तुका देत नाही आता. तर मित्रांनो ही बघा अशा प्रकारे आमची बाहेर केलेली चूल आणि त्यात चुलीत पूनमताई वडे तळते. चुलीत नाही सोडते. चुलीत नाही कढईत वडे सोडते. कारण पुष्पान केलेली आहे चूल कावला तो लावून लावून कढई मोठी लय जा. सेटअप बघा पुष्पाचा. गो त्याल गरम तरी झाला. मेल्या ती मगाशी कढई लाल झाली तापान. कढई तापली मरणाची तेल तापलेलं ते आता घातल्याबरोबर झाला त्याचा आळू त्याचा. म्हणजे आग पेटू ती मी इल्या रात पेटतच नाही ती. कशी म्हणजे पुष्पान ते का ह्या केलेली या पुष्पाच व्हायला तुमच्या नाही होणार का? ह्या पुणग्या ना ता हा जरा सरभरीत ना काहीतरी मी म्हणत होतो. सरभरीत होणार रे असं म्हण. म्हणजे पुष्पामुळे तू पुणग्या सरभरीत होणार हा. नाही तुझ्यामुळे. दोघवली बहिणी बाजू बघा घेतात ते. ती काय करतात माहितीये ते आमच्यावर ढकलत. आणि आज बाजू बघा कसे घेतात ते. काय करतात बघ बघा. पुष्पाताई ह्या दोघांचा पट्टा चांगला. पाणी साधा तिने पिऊ ग्लास सांगता खाली टेकवायचा नाही. मग मी तसाच पुणग्याक सांगलं ग्लास खाली ठेवू नको पुष्पाची ऑर्डर आहे. मग पाणी कसं प्यायचं? पाणी पियाचं कसं आता तू मग ठरव. नंतर म्हणणार तोंड पण लावायचं नाही. ए तुला मिरच्या हव्या. ताबो काय केलं ना तकडे दाखव. हा बघा आगीचा आग बघा एकदाच दिलंय पेटून पण वडो बघा तू कसं पेटून दिलं. वडो बघा कसं वाचता हो. भुतूर ही एवढी कशी पेटली ती? पेटली म्हणजे करटी घातलीये. पुष्पन कारण घातलंय. करटी घातलं. ती लाकडा बघ कैसून आणल्या ना ती पुणग्या एवढ्या धोधो त्या आगीत काय रे. हा वडे तळता बघा काय कष्ट तुमच्यासाठी कष्ट ते. त्यांच्यासाठी काय नाही. त्यांच्यासाठी काय नाही हे खादाडासाठी आहे. म्हणजे तुमका दाखवतात ते चुलीवर कसे वडे तळतात. पुष्पा मग असे मम करून खाणार मम. हे बघा आज टिश्यू पेपर वगैरे सगळा पुष्पाने रेडी करून ठेवलेला होता साहित्य. हो होय, ते मी आणलंय आता तो. पुणगे म्हणत काय पण होय म्हण काहीतरी ना. पुष्पन केल्यासारखं बोल. हा होय सगळं काय तूच करतो की? वड्या किचर भाजलं काय मेलातलं डसलो किचर इचर भाजलंच काय इचर. हो बघ, डसलो खाली. ते काय हे दोघा जणात ना ही आलेली चॅप्टर झाली त्यांना कळण चुकलं. हे दोघ जण काहीतरी अकडचा तकडचा सांगतात पण ही एकामेकाची बाजू घेऊक लागलेली आहे. त्यांचा मारान बरोबर काढते मी वाईट तांबा फुल ह्याच्याच चांगलाय. पुष्पा तकडे इला की एवढाच सांग. असा सांग ना. सॉरी सॉरी. हे आता कट करूचा लागणार पुन्हा तुमका बनणार कट कसा झाला मधलं वाक्य. डायलॉग मोठमोठे असतात आमचे पण ते मधले कट करता म्हणून सुट्टा आम्ही नाही तर मार नाक गावाची. लाईव्ह मध्ये जाम माती खाता आम्ही. मी एकेका कसा सांभाळतोय हात पीत दाखवून. तिकडनं बोटा बिटा दाखवून माझा मारान काढतात नाही तर ककडचा काही जाय डायलॉगाची. लोक घराकडे येतील. ओढो काय फुगलो तो बघ काय पुणग्यासारखं फुगलं. पुणगे कसा फुगता? पोनगे केव्हा केव्हा चौथा आता मग मी येत नाही अकडे तरी पण माका येऊचा लागतं. मग काय करणार नावीलाज असतो. मग यांका आठवण येतात मग आठवण नाही करा. तो बोको आमचं बारको बोको ना. मग ताई धडपडता होय पुष्पा. ए विनू पकड घेऊन ये रे जरा इथे. कॅमेरो पक्कड हो पुष्पा पक्कड तुका पुण्या नानूक चांगला ना. गो पुष्पा कुकरात घातलं पाणी. होय. गो पाणी केलं गो तुका पक्कड आणूक चांगला आणि कुकरात पाणी घातलंस काय झाला सगळा भात पेऊन पण आणि त्या तुका काय तापण काय ता करूक सांगले ना काय काय तर माका नाही माहिती. पीठ बरोबर ना समना नको. बाबा दुकानदार आमच्या घराकडे आमका सांगा तरी काय Video तुमका बघता सांग. आता कडनं तो. तू बघून देत कोणतो अरे पीठ बरोबर नाही तर नाही असं देत. चण्याक विचार चण्याक पीठ तुझा असा कसा आला म्हणून. काय चूल लावले ना जरा तरी हल्ली डरी डायरेक्ट ढपाका तेल खाली. तेल खाली म्हणजे खाल्यावर कोला वाटणार तुका वडो.
ए तुझं तोंड दिसत नाही, तू काळू दिसतं. काळो झालंय गावात येऊन, मरमर मेलंय काम करून. पोटी फुटलं काय सांग. त्यामुळे शिंपल्यांना जाऊन तिथे त्याच्यामुळे आणि बाईक चालवून चालवून कारण ते काही एसीत राहायची सवय आहे. एसीत राहलो की गोरो होता असं म्हणतात. होय रे, मी अरे विचारते प्रश्न. एसीत रावल्यावर माका दोघा तिघांचा बघ मी गोरा किती आलाय. असो हसता एसीत राहिल्यावर काय गोरा होईत नाही निलम्याचा डायलॉग आहे ह्यो. सर्देन मारणार ता. सवय असणार आली म्हणत नाही त्या का निलम्याक लावलं किती दिवस करत. एक गुजरातची आमची बहीण झाला होती का मागच्या वेळी सांगा एसीत राहायचा की गोरा होता. माका नको एसी, माझो कलर हातच बरोवा. हो ओरिजिनल जाणार नाही, फक्त तो मध्येच मुंबई गेल्यावर गोरा होता. उजाळता फक्त जरा यंदा जाणार आहे ते. उजाळू येता तू यंदा मुंबईत जाणार आहे तळ सोड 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 ब्लब ब्लब जाय तिलो काय तू सोडी घे. ये पुष्पक सांग तुला नाही जमत. जा, जा. मिरच्या मग सोड आलं. मिरच्या सोड 2-3. ते पुष्पक मिरची आणून सांगलेलं. तर अशा प्रकारे लाईट डिम झाली आहे आणि मिरच्या हे बघा आणल्या वडे ना. तळून झालेले आहेत बरेचसे आणि पुणग्या थोडेसे तळता पण लाईट पुंग्यावर लाईट मारलंय बघ, दिसता काय बघ. दिसता साधारण दिसता चेहरो उजाळला. माहिती तशी आहे. उजाळात लाइटिंग मारून चेहरा उजाळात पुढच्या टायमा काही लावायचा. ब्लप लावून घे 4-5 एकच हवी आहे मोठी आणि आहे. तोरणा बिरणा सोड अशी. नाही आहे. एकच आणि आहे. हे बघा मस्तपैकी कुरकुरीत हे मिरची ते बिरची द्या. वर्ष काढते. मी तळतोय रे पण पीठ असं वर्षात तळ तूच तळ. काढ, मी नाही तळत, तू तळ ग. तिथे मॉप दिवसांनी ते वडे असे खाल्ल्यासारखे वाटायला हवे. हे तुझ्या हातचे मुंग्याच्या हातचे खाऊन दमलंय. नंदन आता मोबाईल ठेव, माफ झालो. आता वर्षा तळते पूनमताई दमली तळून तळून. ती आज बोलण्यानं हैराण झालेली आहे. पुंग्या एनर्जी खतम. खतम झाली. हे आपला बरा बोलत नाही काय नाही गप्प राहून. चला अशा प्रकारे अकडे जेवण होत इलेला वडे तळून झालेले आहेत आणि खै रे गेला खै गो गो खै गो गो तांबरे म्हणजे हा पण घे ती साकसाकवाली बटाट्याची अशी कापा कर अशी साकसाक करत होती. एक वर्ष तू तळशील, मी त्यांना जेवण वाढू. हा मग ती जास्त हे करू नको, हळू हे कर. परत परत हळू परत. आणि बघा बघ मिरचीची कापा मिरचीची ना बटाट्याची कापा आणि मिरची 1-2च तळतं. 4 हां मिरची. चला थांबका दिसत 2-2. नाही आहे की. ओके चल ये येले नंदन अच्छा काय ये माझे बाबू तर ये ये. इथे टाकू बॅटरी जरा. बघा जोड्यान चालू आहे. बाबलो फुकता वर्षा तळता. बस झाली. आग केल्यान मेरे हाक करणारच माणूस आहे मी. तुका काय वाटला तांबरी झाली आग आता अजून त्या काय. म्हणतं भाजा भाजत नाही फुगत नाही ती बघ आता. हाय ती पण विजून टाकते ना. ती मगासारखी कर. बघ आता वाईट थांब वाईट जरा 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 कळसोस. हे बघ असा आता बघितलं रो गावात आला आता बघ वाईट कॅमेरा बंद कर. फुकटची मेमरी खपत कम करतोस मग. झालं ग. असं आहे बघ हे असं बटाट्याची घे, भाजी एवढीशी असं झाली. ते ह्याच्यात ते हॉटेलमध्ये असे सोडतच असतात. कसं असं असं करीतच असतात. मी त्याच्यात ट्रेनिंग कुक आहे मी. हे बटाट्याची भाजी नाही आहे, तेवढीशीच आहे. म्हणजे खातो. नाही खाते. टेस्ट कशी केली बायकोच्या हाताची ती बघत होतो. केलंच नाही हं. नाही बरोबर सांगते, वाढू कमी थयत. कमी आहे मजा आली. टेस्ट करत होते पण ते गोंधळ झाला सगळ्यात. मागला जेवण गेला. हे बाजू काढून ठेवायचा ना पोळगी असतो काय तुका सांगणार. हे बघ हे असं घ्यायचं असं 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 सोडीत बसायचं. कळतं पण नाही तेलात पण आणि बटाटे पण काय. की तेलात मी तरांग काही काय तुका सांगणार. उगीच ना पण हॉटेल घातलं सप्त्या गुता मी होते म्हणून त्याचं जमलं तरी. जोरदार होता हॉटेल एकदम. 20,000 फायदा झालो जागेवर. कॅशियर डल्ल्यावर होता पुष्पा. म्हणून झालं असणार. पुष्पाशिवाय नाही चालणार काय पुष्पा पुंग्याचा. पुष्पा नाही तर
मी ऐकत नाही ना. इला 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 थांब. पुष्पा नाही तर व्हिडिओ चालायचो नाही मी असले म्हणून काय होत नाही व्हिडिओचा नाही व्हिडिओची गोष्टच नाही हवे आमची वेगळी आहे. काय बोलशील काळे आहे तुम्हाला माहितीच हम्म. तू कधी घाणेरडी सवय लागली आहे. आमचे एक माणूस हू करतात सध्या हू उमा ना की ही का झालं ग त्याच्यात टाकू होय होते तेवढं झाले असते पुष्पाक पुण्याक पाठिंबा पुष्पाचो म्हणून पुष्पुण्य म्हणून चालला एवढा सगळा हा. माहिती ते बॅटरी त्याच्यावर होत ते का म्हणे बॅटरी आता लीक ही झाली बघा बॅटरी. खा खा जेव मग तुझा व्हिडिओ दिसला नाही म्हणून तुका दाखवचं. उतरून ठेव की काय इकडे. खातं? थांबिले, थाय ना पकडा ना हिचं. अरे काय खात वडापाव पाव काय मग पुष्पा बनवता बटकीच दिल्या बटाट वडो खातो भारी झालो हा. बोल पटकन काय तर सांग तरी. हो नक्की पुष्पान बनवले पुष्पन बनवलंय पुष्पा मावशीन तू नव्हतं. काजीची भाजी आहे हा. काजीचा सांबारा झालेला तर तुमका कळाला असत मग आम्ही काजी आणला त्याचा मग पुणग्यान सांबारा केलाय. आता पुणग्या स्वतःकडचे काय काजी काढीत नाही हा. तर बघ. काय लावल्या मी माझ्याकडचे घातलंय काजी आणि मग आम्ही एवढे पूर्ण तुम्ही एवढ्याचा तळकूड घेऊन इल्ला इलाव बघ स्वतःहून हे काय? म्हणून तू केलंस तरी बरोबर ना रे. हां होय बोल हां आजचं मेन खरी बटाटो फडो काय हा येऊ बजात नाही त्याच्यात मुलं झालं. बटाटे वडे ही माझी आवडती. मोठा दाखव. आता परत अरे ते कसं चोटोक टाकलंस तो बरोबर होतो. 3 नको मका बटाटे वडे भजिया माझी आवडती मिरचिया हे काय पान कसं ठेवायचं आणि काजीचा सांबारा मी आणलेला काजीचा सांबारा ह्या अंडरस्कोडमध्ये ह्या मी आणलेला काजीचा सांबारा. अरे होळी रे बाबा हा तास नंतर तू बोलशी मी आणलं म्हणून. आणि चपाती आणि भात आणि जाणार एवढाच ना गो नाही तर परत या रावला तारावला सोलकढी सकाळी होती तू आणि आणि मी अंदाज त्याचा काय नाही तू मी आईने आणलं दिल्यानं काळजी म्हणून आणजा मला थोडे. नाही तर काय या बायाच्याकडच्या काजीन काय झाला असता बरोबर ना. तू सुरुवात पण केलं सांगा की चालू वरची जेव चपाती किती केव्हा घालू जेव केव्हा वर्षा मेन माणूस काय हा? पुष्पा काय हा? हाव बा. येता ना हो तुमचं काय आणखी झाला तुझा कांदो एक जरा सो मस्त पैकी होत ना कांदा काप ग जवळच्या खोलीत आहे कांदा छोटा सांग तर मित्रांनो आम्ही आता जेवण सुरुवात केलेली आहे. आता व्हिडिओ येत थांबाया जाम आता आज घालू चटणी गेल्या 5 दिवसाची भरपाई आज मी केलंय. नाही तो ह्यो महिनोभर व्हिडिओ किती मी नाही दिसत नाही दिसता ह्यो महिनोभर व्हिडिओ करताच मी 5 दिवसाचे व्हिडिओ आता एका दिवसात उद्या मुंबई जायचं म्हणून 4 व्हिडिओ किती व्हिडिओ झाले आज 5 दिवस 4 व्हिडिओ झाले आतापर्यंत तरी. तर आता चला जेव घेतोय भूक लागली मरणाची वाजले पण 10 वाजून गेले. वा आमच्या काजूचं सांबार मस्त झालाय. आमचे काजूच तसे आहेत काय रे हे काय बोलतच नाही हे खावचा काम करता. चव कशामुळे येईल पुणग्यामुळे की काजीमुळे सांबाऱ्यामुळे ते सांबारात चव कशामुळे येईल काजूमुळे कोणाच्या झाडाचे आहे ठीक आहे जाऊन दे. झाल्या मिरची खाऊया. वाव खतरनाक मिरचीसाठी 100 पैकी 100 गुण. बाय बाय तू घेऊचो चला बाय बाय घेऊचो मग कधी पुष्पा बाय करताना हां थांबा पुष्पा गाय करूचा पुष्पा गाय चला जेवतोय मी तोपर्यंत जेवा जेव हो पण घ्या बाय बाय. हे पुष्पा आम्ही आता बिंदाच आहो कारण पुष्पा आता भांडी घासतला भांडी नाही एका बाय काढू का जाते घरी काय नको माका घेऊ चेहरो दिसत चल बाय बाय. चला बाय काजी भाजून खालच ते पण घ्या कॅमेरा तोंडाकड डायरेक्ट चिकटो दिसत नाही आता ह्या का गोरच्या रविना अरे काची दिसता ह्या का एवढा दिसत नाही की आता दिसता ककडे बघ हा सरळ सरळ उभे राह सरळ स्टार्ट अरे केस भांडी केस सरळ घासूची कर. होत केस सरळ कर. हा चल बाय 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 चला चला. ह्या काय चला तर ह्याच्यात ता घालू तुका ठेव त्या ठेवता तुका नंतर सांगतोय. तर चला मित्रांनो आम्ही जेवण झालेले हो आणि आता आम्ही चाललो घरात.
जेवण जाम जड झाला तर थंय लायटीर गेल्यावर तुमका दाखवतोय हा थंय सांगायचं राहुल आता बाकीचं रावण देत. तर मित्रांनो आम्ही आता घरी चाललो आणि तुमका व्हिडिओ माहितीच असतात आम्ही दुपारी काजी तुझा तोंड दिसतं सगळ्यांचा दिसत नाही. तर दुपारी आम्ही जे काजी चोरलेले होते पुणग्याचे त्याचा सांबारा पुणग्या करूक तुझ्याच काजीचे होते हा ते पण तुका घातला हो करून असं का आम्हीच खाल्लेला नाही आता. आम्ही खाल्लेलं नाही गाई घालचे ते तुका लागणार हा. म्हणून आम्ही लय हुशार आहोत म्हणून तर तुझ्याच काजीचा कसा सांबारा तुकाच करूक लावून काही कमेंट करून सांग कसा सांबारा होता तर. आणि तुकाच करून घातलेला त्यामुळे आता इथेच थांबूया पुणग्या सांबारा कसा होता तर नक्की सांग. चला बाय बाय गुड नाईट बाय बाय वेळेत भेटूया तोपर्यंत बाय बाय. उद्या चाललो मुंबईत येऊ झालो पुन्हा.